हा विद्यार्थ्यांनो, गुरुकृपा क्लासमध्ये तुमचे स्वागत आहे। आज तुमच्यासाठी अतिशय अत्यावश्यक सूचना आहे। सध्याच आलेल्या केंद्रीय गृह मंत्रालयाकडून ट्विटरद्वारे ही सूचना आलेली आहे की पॉप ॲपनुसार हे जे ॲप आहे या ॲपनुसार काही विद्यार्थ्यांना किंवा आपणा सर्वांना जे काही तुम्हाला आमिष दाखवलं जाते की या ठिकाणी पैसे भरा, तर तुमचं जे काही बँक अकाउंट आहे हे काही सेकंदमध्ये पूर्ण खाली होऊ शकते। तर पॉप ॲपद्वारे जे काही तुम्हाला पैसे भरायच्या सूचना येतील किंवा आणखीन काही लिंक वगैरे कोणती ओपन करायच्या सूचना येतील, तर असं काहीही करू नका। कारण की या ॲपद्वारे ज्याही सूचना येतात त्यानुसार आपलं बँक अकाउंट हे हॅक होऊ शकते। तर विद्यार्थ्यांनो, तुम्ही विद्यार्थी जीवनामध्ये आहात, तुम्हाला पण या ठिकाणी कुठलेही ॲप डाउनलोड करायचं वगैरे काम पडते, कुठे क्लास वगैरे लावता तुम्ही, तर त्यासाठी हे जे पॉप ॲप आहे यापासून सावध राहायचं। कारण की गृह मंत्रालयाकडून आपल्याला ही सूचना आलेली आहे की या ॲपवर कोणतेही आमिष दाखवून प्रत्येकाला लुटल्या जाऊ शकते। तर या संबंधी प्रत्येकाने नोंद घ्यायची। आपल्या लेटेस्ट बातम्या करता आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करायचं। टेलिग्राम चॅनलची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आहे। आणि असलं कुठल्याही पद्धतचं असुरक्षित ॲप तुम्ही हँडल करायचं नाही की ज्यानुसार आपल्या अकाउंटला इजा पोहोचेल। हे केंद्रीय गृह मंत्रालयाकडून आव्हान आहे, त्यामुळे आपण सर्वांनी त्याचं पालन करणं आवश्यक आहे। ओके।